नमस्कार, ज्योतिष किचनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे। आज आपण बनवणार आहोत ढाबा स्टाईल शेवभाजी। शेवभाजी बनवण्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागतं हे आपण बघून घेऊया। त्यासाठी आपल्याला लागणार आहे हा 3 उभे चिरलेले मी कांदे घेतलेले आहेत, हे बारीक 2 टोमॅटो घेतले चिरून, अर्धी वाटी बारीक किसलेला खोबरं, थोडीशी कोथिंबीर, अर्धा इंच आल्याचा तुकडा, लसणाच्या पाकळ्या आणि हे खडे मसाले घेतलेत। खडे मसाल्यामध्ये मी 4 हिरवी विलायची, 4 मिरं, 2 लवंग, एक छोटासा दालचिनीचा तुकडा आणि एक तेजपत्त्याचं पान। मसाला शेव, बारीक चिरलेली कोथिंबीर। शेवभाजीसाठी लागणारा मसाला आहे धना पावडर, हळद, लाल तिखट, हा माझा घरचा काळा मसाला, शेवभाजी मसाला, जिरे पावडर आणि मीठ। सुरुवातीला आपण अगोदर हे मसाले सर्व भाजून घेऊया। इथे गॅसवरती मी तवा ठेवलेला आहे। आता आपण सर्व मसाले भाजून घेऊया। त्यासाठी तव्यावरती मी थोडंसं तेल टाकून घेते। तेल गरम झालेले आहे। आता आपण खडे मसाले भाजून घेऊया। आता आपण सुके खोबरे भाजून घेऊया। खोबरे आपल्याला थोडेसे गोल्डन होईपर्यंत भाजून घ्यायचे आहे। आता आपण कांदा भाजून घेऊया। कांदा भाजण्यासाठी तव्यावर थोडंसं तेल टाकून घेऊया। कांदा हा आपल्याला हलकासा गोल्डन होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे। कांदा भाजून झालेला आहे। आता आपण तो काढून घेऊया। टोमॅटो आपल्याला 2 ते 3 मिनिटांसाठी परतून घ्यायचे आहेत। टोमॅटो छान परतून झालेला आहे। आता आपण काढून घेऊया। शेवभाजीचा सगळा मसाला भाजून झालेला आहे। आता आपण तो मिक्सरमध्ये पाणी टाकून बारीक वाटून घेऊया। मसाला मिक्सरमध्ये छान बारीक वाटून घेतलेला आहे। आता आपण शेवभाजी कशी करायची बघूया। शेवभाजी बनवण्यासाठी इथे गॅसवरती मी एक कढाई ठेवलेली आहे। आता आपण त्यामध्ये तेल टाकून घेऊया। तेल आता गरम झालेलं आहे। यामध्ये आता आपण वाटलेला मसाला टाकून घेऊया। हा मसाला तेल सुटेपर्यंत छान परतून घ्यायचा आहे। मसाल्याला छान तेल सुटलेलं आहे। आता यामध्ये आपण हे सर्व मसाले ॲड करूयात। दोन ते 3 मिनिटांसाठी हे मसाले आपण छान परतून घेऊया। मसाला छान परतलेला आहे। त्यामध्ये आता कोथिंबीर घालून घेऊया। आता मसाल्यामध्ये आपण पाणी टाकून घेऊया।
भाजीला आता छान उकळी आलेली आहे. शेवभाजी तयार झालेली आहे. आता आपण यामध्ये शेव टाकून घेऊया. ही मस्त अशी आपली शेवभाजी तयार झालेली आहे. आता यावरती आपण थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेऊया. आपली ही ढाबा स्टाईल शेवभाजी तयार झाली आहे. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.